कोरोना महामारीच्या संकटात संसर्ग रोखण्यासाठी लॉकडाऊन घोषित करण्यात आलं. मागील महिन्यात सुरू झालेलं हे लॉकडाऊन रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढत चालल्यानं अद्याप सुरूच आहे. या काळात अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच आस्थापना, कारखाने, कंपन्या बंद आहेत. लॉकडाऊन काळात MIDC मधील काही कंपन्या सुरू असून त्यांना पगारही मिळतोय. सरकारी कर्मचाऱ्यांनाही वेतन नेहमीप्रमाणे चालू आहे. मोलमजुरी करणारे रिक्षा चालक, बांधकाम कामगार यांना सरकारनं अनुदान दिलंय. परंतु दारिद्र्य रेषेखालील विडी कामगार मात्र यापासून अजून वंचित आहेत. विडीचा धंदा एक महिन्यापासून बंद आहे. 150 ते 180 रुपये रोजानं विडी कामगार महिला पैसे कमवतात. यावरच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. या बंदच्या काळात विडी कामगार महिलांना देखील अनुदान मिळावं म्हणून लाल बावटा विडी कामगार युनियनच्या वतीने अनेक वेळा पत्रव्यवहार केला गेला. अनेक विडी कामगारांना उत्पन्नाचं दुसरं साधन नसल्यानं उपासमारीची वेळ आली आहे. तरी देखील या कामगारांचा विचार करून त्यांच्या खात्यावर 2000 रुपये प्रत्येकी टाकावेत अशी विनंती युनियनच्या वतीने करण्यात आली आहे. जी विडी कामगारांचं गेल्या 13 एप्रिलपासून सर्व कारखाने महाराष्ट्रातले आणि नगर जिल्ह्यातले कारखाने बंद झालेले आहेत. या ठिकाणी मालकांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला ॲडव्हान्ससुद्धा दिलेला नाही आणि जे पैसे होते ते सुद्धा मजुरी लवकर दिलेली नाही आहे. ती मजुरीसुद्धा बँकेत आम्हाला त्यांना पत्र द्यावं लागेल तेव्हा ते बँके कुठं काही त्यांनी टाकलेत, काही मिळालेत, काही मिळायला नाही. त्यांच्याकडे ATM कार्ड नाही. त्यामुळे बीडी कामगारांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये, नांदेड, कोल्हापूर, भिवंडी, ठाणे, पुणे आणि अशा अनेक काही जिल्ह्यामध्ये हे बीडी कामगाराचे जवळजवळ 1 लाखाच्या घरात बीडी कामगार आहेत. हे बीडी कामगार जे आहेत त्यांना सुद्धा हे जे काही रिक्षा ड्रायव्हर आहेत, त्यानंतर घरेलू मोलकरीण आहे, बांधकाम कामगार आहे, यांना 1500 रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत. परंतु बीडी कामगारांना या ठिकाणी त्यांनी अनुदान दिलेलं नाही. वास्तविक पाहता दारिद्र्यचे खालील हे सर्व बीडी कामगार आहे. यांना 150 रुपये, 200 रुपये रोज मिळतोय. हा काही फारसा नाही आहे. परंतु यांना जर अशा परिस्थितीमध्ये जर अनुदान जर दिलं तर त्यांच्या घरामध्ये तांदूळ, गहू हे घेऊन त्यांचा जो उदरनिर्वाह तो चालेल, अन्यथा यांना उपाशीपोटी राहावं लागणार आहे. बीडी कामगारासाठी अनुदान हे ताबडतोबीने त्यांच्या बँकेत खाते टाका. आमची मागणी 10000 आहे. किमान पक्षी तुम्ही निदान 2000 रुपये तरी सध्या टाका. नंतरचं पाहू आता हा काळ किती जातो, कोविडचा काय काय माहिती नाही. परंतु तातडीने हे करावी, कारण नाही तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हे जे काही बीडी कामगार आहेत आणि नगर शहरातले 5000 बीडी कामगार आहेत ह्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमचे हे जे बीडी कामगार आहेत हे लाल बावटा जनरल कामगार युनियनचे पदाधिकारी आहेत. कॉम्रेड सुभाष लांडे यांनी यावेळी रिक्षा चालक, बांधकाम मजूर यांच्याप्रमाणेच विडी कामगारांनाही अनुदान मिळावं अशी मागणी केली आहे. विडी कामगार त्यांचं निवेदन घेऊन आलेले. आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या लॉकडाऊनमुळं विडी धंदा हवीसकडे झालेला आहे आणि त्यामुळं कामगारांचे खूप हाल होते, त्यांचा रोजगार बुडतो आहे. आता या दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये या ठिकाणी विडी मालकांनी काही मदत केली नाही आणि सरकारने मदत केली नाही. सध्या उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी फेरीवाले, रिक्षावाले, घरकाम करणारे, असंघटित काही कामगार यांना काही मदत जाहीर केलेली. त्याप्रमाणे विडी कामगारांना सुद्धा मदत जाहीर करणं आणि ताबडतोब त्यांच्या खात्यात जमा करणं अत्यंत आवश्यक आहे. एक चांगली गोष्ट आहे, कालपासून फेरीवाल्यांचे निरोप आलेत की त्यांच्या खात्यावर काही पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे विडी कामगारांना सुद्धा सरकारने तातडीनं या ठिकाणी हे हातावर काम असणारे सर्व कामगार आहेत आणि गेल्या महिन्यापासून त्यांचा रोजगार बुडलेला आहे. सर्वसाधारणपणे महिन्याला 4-4500 रुपये त्यांना महिन्याला रोजंदारीतून मिळतात. किमान तेवढे तरी किमान ताबडतोब अनुदान त्यांच्या खात्यावर जमा केलं तर त्यांना त्यांचं कुटुंब चालवणं शक्य होईल. युनियनची ही मागणी मान्य न झाल्यास संघटनेच्या वतीने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. येत्या 15 किंवा 16 मे 2021 रोजी पत्रकार चौकात आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे जिल्हा सेक्रेटरी ऍडव्होकेट सुधीर टोकेकर यांनी दिला. मालकांना सुद्धा आम्ही ठाकूर सावदेकर, साबळे वगैरे, विकोसा एम असा, सिन्नर बिडी जे काही असतील यांना आम्ही सांगितलं की बाबा आम्हाला तुम्ही काहीतरी ऍडव्हान्स द्या आणि परत नंतर काम सुरू झाल्यानंतर आमचा ऍडव्हान्स तुम्ही परत घ्या. परंतु अशा प्रकारे याला कोणीच वाले राहिलेलं नाही. म्हणून आम्ही आता इशारा देतोय की आजच आम्ही आज किंवा काल मोठ्या प्रमाणात पत्रकार चौकामध्ये आंदोलन करणार होतो. परंतु शासनाचं हे जे काही लॉकडाऊन वाढवलेले अहमदनगर शहरामधील महानगरपालिकेने, आम्ही सर्व नियम पाळत आहोत. आम्हाला माहिती की सध्याची परिस्थिती बिकट आहे, परंतु त्याच्यापेक्षाही बिकट परिस्थिती
बिकट परिस्थिती सध्या बीडी कामगारांची झालेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, निवेदन दिलेलं आहोत, आमच्या मागण्या कलेक्टरांना मागितल्या सांगितलेल्या आहेत, निवेदन दिले आहे. आणि याच्यानंतर 15 तारखेला किंवा 16 तारखेला अगदी 100% या ठिकाणी आंदोलन झाल्यास आम्ही सर्व 4000 महिला या ठिकाणी पत्रकार चौकात उतरणार आहोत, असा इशारा आमच्या लाल बावटा बीडी कामगार युनियन आणि महाराष्ट्र राज्य बीडी कामगार फेडरेशनतर्फे देत आहोत. यावेळी युनियनच्या उपाध्यक्षा कॉम्रेड भारती न्यालपेल्ली यांनी लॉकडाऊनमुळे उपोषण रहित केल्याचं स्पष्ट केलंय. या प्रसंगी संघटनेचे जिल्हा सेक्रेटरी ऍडव्होकेट सुधीर टोकेकर, उपाध्यक्ष कॉम्रेड भारती न्यालपेल्ली, सल्लागार कॉम्रेड सुभाष लांडे, कॉम्रेड संगीता कोंडा, शोभा भीमन, कॉम्रेड शारदा बोगा, कॉम्रेड सुमित्रा जिंदम आदी उपस्थित होते. जवळजवळ आता महिना झालाय लॉकडाऊन होऊन, लॉकडाऊन झाल्यापासून कारखाने बंद आहेत पूर्णपणे. आणि आमची मजुरी पण काही लवकर देत नाहीत, आमचे कारखानदार पण देत नाहीत, आणि शासनाकडून सुद्धा आम्हाला काही मदत मिळत नाही आहे. अजून कामगारांचे खूप हाल होत आहेत. आणि 14 तारखेला आम्ही जे निवेदन दिले त्याचाही काही त्यांनी पाठपुरावा केला नाही. तसेच 2 तारखेला पण निवेदन दिलेलं आहे, त्याचाही काही त्यांनी कुठे उल्लेख करत नाही आणि काही पाठपुरावा करत नाही, काहीच आम्हाला त्याचं उत्तर मिळत नाही आहे. मग आम्ही बीडी कामगारांनी करायचं तरी काय काय खायचं, ते तांदूळ गहू वगैरे रेशन देणार होते ते पण त्यांनी दिलेलं नाही आहे. फ्रीमध्ये देतो म्हणतात, केशरी कुपनवाले तर काहीच देत नाही, ते पण मिळत नाही आहे अजून. मग ते कधी मिळेल याची तरी काही शाश्वती नाही आहे. कारण जोपर्यंत आम्हाला अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसण्याची तयारी करत होतो. पण कसं आहे, हे लॉकडाऊन असल्यामुळे आणि नियम शिथिल असल्यामुळे निर्बंध असल्यामुळे आम्ही सध्या ते डावलतोय. पण 15 तारखेनंतर आम्ही उपोषणाला बसण्याची तयारी करतच आहोत. प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.